माझी विनंती आहे बायकांच्या नादी लागू नका. पवार साहेब तो शरद पवार तो अरे कोण तू म्हणणार तो शरद पवार. आता वकिली कर तुला नाही करेक्ट कार्यक्रम आज नाही उद्या केला ना तर शरद पवाराची पोरगी नाही लक्षात ठेवायला. ऐकून घेईन दोनदा ऐकून घेईन तीनदा ऐकून घेईन. चौथ्या वेळीस असा करारा जवाब मिळेल ना की मतदारसंघात फिरणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे साफ संभाल केला. अदृश्य हाताने चार मराठी माणसांवर अन्याय केलाय. चार कोण आहे ते चार? एक वंदनीय आदरणीय बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष काढला त्यांचा कोण काका मामा होता का? स्वतःच्या हिमतीवर पक्ष काढला. स्वतः हयात असताना मुलावर मुलाला उद्धवजींना पक्ष दिला. तो या अदृश्य ही जी शक्ती आहे त्यांनी उद्धवजींकडून खोटं नाटक करून पक्ष काढून दिला. म्हणजे बाळासाहेबांवर अन्याय झाला का नाही? झाला. त्याच्यानंतर शरद पवार. शरद पवारांचा काका मामा होता का कोणी राजकारणात? स्वतःच्या हिमतीवर पक्ष काढला. काढला की नाही? त्याच्यात सगळ्यांचं योगदान आहे. मी असं म्हणणार नाही मी त्यांच्यासारखी नाही आहे. सगळ्यांचं योगदान आहे. सगळ्यांनी कष्ट केले पक्ष मोठा केला. पण त्या पक्षाचा विश्वासार्हता देणारा चेहरा कोण आहे? तर तो शरद पवार आहे. हे कोणीही नाकारू शकत नाही. त्यांच्या पक्षात ओरबाडून बघितलं काही लोक तिकडे गेले. पवारसाहेब स्वतः लक्षात ठेवा इलेक्शनची नोटीस आपण नाही पाठवलेली तिकडून आली आहे. इलेक्शन नोटीसचा पहिला वार तिकडून झालेला आहे. आपण नाही पहिला वार केलेला. हे झाल्यानंतर इलेक्शन कमिशनला आपलं जेव्हा पोर असतं ना तेव्हा आपल्याला दुःख आपलं असतं. इलेक्शन कमिशनला जेव्हा आपल्या पक्षाबद्दल चर्चा होती ना पवारसाहेब स्वतः हजर होते. 83 वर्षाचा माणूस दिल्लीला जाऊन स्वतः ज्या बाळाला जन्म दिलाय ना त्या बाळासाठी इलेक्शन कमिशनमध्ये जाऊन बसले. समोरून ज्याला पक्ष हवाय ना ते होते का कोणी? कोणी आलं नव्हतं. कोणीतरी वकील आला होता. कोण होता तो वकील मी बघणार आहे आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम तर करणारच आहे मी. कारण तो वकील काय म्हणला की पवार साहेब तो शरद पवार तो अरे कोण तू म्हणणार तो शरद पवार. आता वकिली कर तुला नाही करेक्ट कार्यक्रम आज नाही उद्या केला ना तर शरद पवाराची पोरगी नाही लक्षात ठेवायला. माझा स्वभाव असा कधीच नव्हता. मागितलं असतं ना तर सगळं देऊन टाकलं असतं माझ्या सगळ्या भावांना. अरे लेलो यार दिलदार हूं मैं. देवानी मेंदू दिलाय हात पाय सगळं दिलंय. शून्यातून माझं विश्व उभं केलं असतं. आणि तुम्ही असे साथ असला तर काय अवघड आहे विश्व उभं करायला. पण 83 वर्षाच्या माणसांनी ज्यांनी आयुष्य शून्यातून उभं केलं ना एक नाही 3 वेळा त्या नेत्याला कॅन्सर झाला होता. तुम्हाला इलेक्शन आठवत असेल 2009 साहेबांचं भाषण की तुमचा सेनापती आजारी आहे पण लढा तुम्ही. आणि सेनापती आजारी असताना ह्या महाराष्ट्राची जनता साहेबांच्या मागे उभी राहिली आणि UPA सरकार आलं आणि आदरणीय पवारसाहेब प्रफुल्ल पटेल आणि आपल्या ह्या हा सूर्यकांताताई सगळे मंत्री झाले. झाले का नाही मला सांग. 10 वर्ष आपली सत्ता होती आणि 18 वर्ष टोटल 25 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसला जन्मून झाली. त्यातली 18 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रात सत्तेत आहे. 18 दुसरा कुठला पक्ष असा आहे मला सांग. आणि हे सगळं श्रेय महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला जातं. मायबाप जनता म्हणे आता आम्ही आहोत नाही तर कोण ओळखतं आम्हाला? आमचं कुटुंब छोटंसं काटेच्या वाडीचं. तुम्ही प्रेम दिला विश्वास झाला आदरणीय पवारसाहेब मोठे झाले. अरे 38व्या वर्षी जेव्हा मुख्यमंत्री झाले ना या राज्यातले सगळ्यात आणि देशातले 2 नंबरचे सगळ्यात युवा मुख्यमंत्री हे आदरणीय पवारसाहेब आहेत. आणि सोलापूरचे ऋण मी कधीच विसरणार नाही. माझी आई नेहमी मला सांगते की आम्ही जेव्हा मुख्यमंत्री बाबा झाले आम्ही सोलापूरला गेलो तेव्हा सोलापूरला सोलापूरच्या मायबाप जनतेने त्या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्याच्या पायगड्या घातल्या होत्या आणि त्याच्यावरनं पवारसाहेबांची गाडी गेली होती. हे कसं विसरू आम्ही? कसं? इधर एक ही हिरो आहे. बाकी सगळे काय कामाचे नाही. स्वतःच्या मतदारसंघात पण काय होईल त्यांचं मला माहिती नाही. पण त्या बिचाऱ्या एकालाच घर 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 फिरावं लागेल कारण का बाकीची काय कामाची नाही. ती फक्त पवारसाहेबांवर डाफरून स्वतःचं महत्त्व मत करत आहेत. आणि मी सगळ्यांना सांगते वयाने मोठे आहात
म्हणून तुमचा मान सन्मान ठेवते. त्याच्यामुळे गुणगोविंदांनी राहा आणि पवारसाहेबांवर टीका करू नका. ज्या दिवशी पवारसाहेबांवर टीका कराल, एकदा ऐकून घेईन, दोनदा ऐकून घेईन, तीनदा ऐकून घेईन, चौथ्या वेळीस असा करारा जवाब मिळेल ना की मतदारसंघात फिरणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे साफ संभाल करा, कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे म्हणून 1 2 3 करते. मी एक स्वाभिमानी साधी मुलगी आहे, मला हे नकोच होतं काही. सकाळी कोणीतरी मला म्हणालं की ताई तुम्ही पहिल्यांदा तिथे आला, अरे गरजच पडली नाही ना, बाकी होते ना कुटुंबातले, आणि माझं कुटुंब म्हणजे फक्त दादा आणि मी नाही, तुम्ही काय माझे नातेवाईक नाही आहात का? हेच तर कुटुंब आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही हो, एक कुटुंब आहे ते. ही प्रेमाची नाती आहे. जसं साहेबांना 3 वेळा कॅन्सर झाला, तशी अनेक आपले सहकारी आहेत ज्यांना काही आजारपणं झाली, दुःखमुख स्वतःची दुःख सोडून त्यांनी पवारसाहेबांचा प्रचार केलेला आहे. किती अशी नाती सांगू तुम्हाला, ज्यांनी उभं आयुष्य पवारसाहेबांवर फक्त प्रेम केलं. अनेक लोक असेही असतील ज्यांना पवारसाहेब तिकीट नाही देऊ शकले, पण फक्त पवारसाहेबांची एक नजर बघितली आणि ते म्हणायचे आमच्या दिवसाचं सार्थक झालं. किती अशी महाराष्ट्रात कुटुंब दाखवू मी तुम्हाला. फक्त पवारसाहेबांवर विश्वास आणि प्रेम ठेवून त्यांनी उभं आयुष्य आणि राजकारण केलं. किती किती लोक आहेत अशी. पवारसाहेबांचं भाग्य की त्यांना एवढं प्रेम महाराष्ट्रात मिळालं, आणि ते कॉन्ट्रॅक्टही नव्हतं, ते कॉन्ट्रॅक्टवरचं प्रेम नव्हतं, ते परमनंटवालं प्रेम होतं. आणि हेच हे महाराष्ट्र सरकार आहे ना, एक कॉन्ट्रॅक्टवालं आहे. आत्ता जळगावला बघितलं ना, GR काढला, कॉन्ट्रॅक्टवर सरकारी नोकरी. अरे आता इतकी तुमची मजल गेली. आमची मुलं एवढा अभ्यास करून शिकतात, तुम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्टवरची सरकारी नोकरी देणार? आणि मला एक सांगा हो, कॉन्ट्रॅक्टवर नोकरी मिळाली, आरक्षणाचं काय? कॉन्ट्रॅक्टवर आरक्षण मिळतं का? मग आरक्षण काय बंद? एक खोक्याचं ट्रिपल इंजिनचं सरकार हे कॉन्ट्रॅक्टवर नोकऱ्या देतंय, आणि आरक्षणाचंही बंद करण्याचं कट कारस्थान हे ट्रिपल इंजिनचं सरकार करतंय. कॉन्ट्रॅक्टवर घेतले चालणार नाही. आणि हा संविधानाचा अपमान आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात आहे की तू आपली जी मुलं आहेत जी परीक्षा देतील ती कोणी कॉन्ट्रॅक्टवर नोकरीला सरकारमध्ये लागणार नाही, ती परमनंटच असतील. आणि मी तुम्हाला शब्द देते, ये भी रेकॉर्ड करके रखो, की जी जी परीक्षा देऊन नोकरी असेल या राज्यामध्ये त्याच्यात आरक्षण असेल, आणि आपली सत्ता आल्यावर हा जळगावला जो GR काढलाय ना, त्याची पहिली होळी मी आणि ताई करू. होळी करीन होळी त्या GR ची. काय समजता तुम्ही? आम्ही गरीब आहोत आणि तुमच्याकडे पैसा आणि सत्ता आहे म्हणून तुम्ही काही मनमानी कराल? अरे 200 खासदार आहे म्हणून काही कराल? आज नाही चलेगा. आमची ताकद नाही बघितली, आमच्याकडे नंबर नसेल, तुमच्यासारखी पैसे आमच्याकडेच असतील, सत्ता नसतील, पण आमची इमानदारी आमच्याकडे आहे. एवढं लक्षात त्या सरकारने ठेवलं पाहिजे. मी तुम्हाला 5 कलमी कार्यक्रम देणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आली की आम्ही काय राष्ट्रवादी, म्हणजे परत म्हणाला अरे राष्ट्रवादी नाही, महाविकास आघाडी आणि इंडिया. महाविकास आघाडीची सरकार येणारच आहे 2024 मध्ये. ही काळ्या दगडावरची पार्टी देश येणार म्हणजे येणारच. मी तर म्हणते उद्याच घेऊन टाका ना, कशाला 1 वर्ष थांबताय, आत्ताच कुरकून टाका. कारण का मगाचं अर्ध राहिलं, मी 4-1 ते मुद्दे समून काढेन. 4 लोकांवर अन्याय कुणावर केला? बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी या 4 जणांवर अन्याय केलेला आहे. गडकरी साहेबांची त्यांनी अधिकार कमी केले. देवेंद्रजी 10 पैकी 10 होते ते 2.5 वर आले. पवारसाहेबांना काय म्हणले? हुकुमशाह म्हणले, पक्ष काढून घ्यायचा, त्यांचं चिन्ह काढून घ्यायचं. अरे घे रे, किती हे बघा, कितीही तुम्ही हा शरद पवारचा पक्ष नाही पक्ष नाही पक्ष नाही म्हणला, तरी काश्मीर टू कन्याकुमारी कुणाला तरी विचारून बघाओ की राष्ट्रवादी काँग्रेस NCP किसकी पार्टी आहे. बच्चा बच्चा जानता है की वो शरद पवार की पार्टी आहे. त्याच्यामुळे त्यांना करू दे, जाणे दो. पेपर तर सांगा, आपण परीक्षेला बसलो ते काय म्हणतात, पक्ष आम्हालाच मिळणार आहे ह्या तारखेला. तुला कशी रे तारीख माहिती?
तुला तारीख माहितीच कशी, तुला पक्ष मिळणार आहे, ह्याचा अर्थ ती अदृश्य शक्तीने त्याच्या कानात सांगितलंय की तुला पक्ष मिळणार आहे. आणि ती अदृश्य शक्ती फक्त आपल्यासाठी नाही आहे. आठवतं तुम्हाला महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री कुठे गेले होते, आसामला, तिकडे म्हणायचे अदृश्य शक्ती आपल्या मागे, अदृश्य शक्ती, तीच अदृश्य शक्ती आहे. म्हणून म्हणते ही अदृश्य शक्ती महाराष्ट्राच्या उद्ध्वस्त करण्यासाठी आहे. चार नेते, बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस, चौघांचंही नुकसान एकच अदृश्य शक्ती करते. कारण का त्यांना मोठा नेताच नकोय या राज्यामध्ये, त्यांना असा नेता पाहिजे जो तिथे मुजरा करे. तू बेटा ये, मुजरा कर, मी देईन ते दे आणि जा, आणि नाही ऐकलंस तर ऐस ऐसतायच. त्याच्यामुळे ह्या सगळ्यामध्ये स्वाभिमानी मराठी माणसाला आता ठरवायचंय की आपण आपला स्वाभिमान, छत्रपतींचं नाव घेताना, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेताना, पांडुरंगाचं नाव घेताना, मग पांडुरंगाच्या आपल्या संस्कृतीला, आपली संतांची भूमी आहे, त्याच्यात असली कटकारस्थानाला जागा नाही. त्याच्यामुळे आपल्याला ही लढाई सत्याच्या मार्गानेच, शांततेच्या मार्गानेच लढायची आहे आणि ती मी लढण्याचं ठरवलं. अरे सुखाचं आयुष्य होतं, एक खासदारकीचं तिकीट मागायचे, एक काय पक्षाकडे मागितलं मी इतक्या वर्षात, एक खासदारकीचं तिकीट. आणि माझा स्वभाव खूप समाधानी आहे, दिल्लीमध्ये जायचं, आपलं काम करायचं, सगळ्या मंत्र्यांची कामं करायची. तुमचं कुरुडवाडीचा एक विषय माझ्याकडे आहे, तुमचं दुखणं आणि माझं दुखणं सेमच आहे, कुरुडवाडी आणि दौंड सेम दुखणं. माझ्याकडे दौंड स्टेशन आहे माझ्या मतदारसंघात, 160 ट्रेन तिथे, 160 ट्रेन थांबायच्या. आणि लोक विचारतात काँग्रेसने क्या किया, मी सांगते त्यांना चल बेटा तू माझ्याबरोबर, तू दौंड स्टेशनला चल, हे रेल्वे ट्रॅक आहे ना, ये काँग्रेसने बनाया, हा प्लॅटफॉर्म आहे ना, ये काँग्रेसने बनाया, हा लाईट आहे ना, त्यातली वीज आहे ना, ती काँग्रेसने बनवली, हे जे कवर केलं आहे ना ते काँग्रेसने बनवले, ते पाणी आहे ना त्या ते काँग्रेसनी पाण्याची स्कीम केली आहे, ते टॉयलेट आहे ना ते पण काँग्रेसनीच बनवलं आहे, तिथे वेटिंग रूम आहे ना ती पण काँग्रेसनीच बनवली, आणि ती ट्रेन येते ना ती पण काँग्रेसनीच बनवली आहे. 160 ट्रेन आमच्या काळात येत होत्या, हे भारतीय जनता पक्ष आलं आणि आज 50 ट्रेन येतात. 110 ट्रेन आमच्या दौंडच्या कमी केल्या आहेत, कुरुडवाडीच्याही तेच केलेलं आहे. त्यांना आपल्या राज्याचं महत्त्व कमी करायचं आहे हे सातत्याने तुम्ही बघा. आणि फक्त आमच्यावरचा अन्याय नाही, मुलांच्या नोकऱ्या, केवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट्स आपल्या राज्यात येणार होत्या, दुसऱ्या राज्यात कशा काय वळवल्या तुम्ही मला सांगा ना. 1,00,000 नोकऱ्या आल्या असत्या एका कंपनीमध्ये, गेली की नाही दुसरीकडे. हे मी म्हणत नाही, टी व्हीवाले पत्रकारांना विचारा ना, सगळं चांगलं दुसरीकडे जातं आणि उरलेलं ते आमच्या पदरात नाही चलेगा. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्ही घेऊनच राहणार, कितीही आम्हाला कष्ट करायला लागले तरी. आणि त्याच्यासाठी हे सरकार बदलायला लागणार आहे, आणि सरकार बदलल्यावर आपण काय करणार ह्याचा आपल्याला निर्णय घेणार आहे. 5 कलमी कार्यक्रम आपण घेणार आहे आणि त्याचं नाव असणार आहे सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा आणि शेतकऱ्याचा, आणि स्वाभिमान तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्राचा. हा आपल्याला कार्यक्रम होता, फक्त लक्षात ठेवा. तो अदृश्य शक्ती कसं आहे, AS, तसं सेवा, सन्मान, स्वाभिमान, SSS, सुप्रिया सदानंद सुळे, SSS, हे चेष्टेचा भाग झाला, सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. आणि 5 कलमी कार्यक्रम अभी ये रेकॉर्ड करो, बिकॉज ये तुमको ऑक्टोबर के बाद दिखाने का आहे टी व्ही पे. आणि 3 महिन्यानंतर सरकार आल्यावर 3 महिने तरी आमच्या सगळ्या आमचे जजे नेते, मी तर दिल्लीत असणार त्याच्यामुळे मला सांगावं लागेल, हे बाबा हे आता मी बोलले खरं आता पटापट. पण 5 कलमी कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. पहिलं काम काय करायचं आहे, तर शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीत हमी भाव हा मिळालाच पाहिजे. तुम्ही किंमत ठरवा त्याप्रमाणे आपण करू. आपल्या काळात जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा पॅकेज यायचं का नाही, मी परवा गेले होते विदर्भात, सोयाबीनला आणि कपासला 12,500 आणि 7,500 भाव दिला होता, आता काय भाव आहे जरा माहिती काढा. टमाट्याला आणि कांद्याला
ते भारतीय जनता पक्षाचे लोकांना हार घालून यायचे कांद्याचे पार्लमेंटमध्ये. शरद पवार हाय हाय, शरद पवार हाय हाय, कांद्याचा भाव वाढला. साय म्हणायचे चला पुढे चला. ते म्हणले काय तुम्हाला वाटत नाही काय आम्ही एवढे हार घेऊन विरोध करतोय? ते म्हणले माझा कांद्याचा पिकवणारा शेतकरी हा अल्प उधारक आहे, त्याच्याकडे कमी शेती आहे, कमी पाणी आहे, तो हा शेती कांद्याची करतो, त्याला दोन पैसे मिळाले असतील तर माझी अजून पाच वेळा हाय हाय करा, पण मी कांद्याचा भाव कमी करणार नाही, त्याला दोन पैसे मी देणारच, तुम्ही काही करा तिकडे. हे बघितलेलं मी स्वतः पाहिलेलं. मी खासदार होते, साहेब कृषीमंत्री होते, आणि ती याची गळ्यात हार घालून कांद्याचा शरद पवार हाय हाय. तेव्हा लहान होते थोडी वयाने आत्तापेक्षा. आता आले तर मी पण म्हणेन वा वा बोला और हाय हाय बोलो. खरंच आहे. पहिलं काय सरळ शेतीला चांगला हमीभाव देणं हा आपला पहिला कार्यक्रम. दुसरा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रातली प्रत्येक मायबाप आपली मुलगी असेल, सून असेल, लेक असेल, तिच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही महाविकास आघाडीचं सरकार घेईल. जी मुलगी घराच्या बाहेर जाईल ती सुखरूपच घरी येईल. आता तुम्ही म्हणाल कसं काय आर आर आबा होता ना गृहमंत्री, चांगला होता की नाही? तेव्हा मुलींची छेड काढायची कोणाची हिंमत होती का आबा असताना? असाच गृहमंत्री आणू जो आबासारखंच काम महाराष्ट्रात करेल. आपल्याला आता आहे तो गृहमंत्री नको. आजचा गृहमंत्री महिलांना मारतो. जालन्याला आमच्या महिलांची डोकी फोडली असला नको आम्हाला गृहमंत्री. आम्हाला आबासारखा प्रेमळ आमचा हक्काचा भाऊ म्हणून गृहमंत्री पाहिजे. महिलांची पहिलं किसान शेती, दुसरा प्रश्न महिला सुरक्षितता, तिसरा जी जी मुलं शाळेच्या बाहेर असतील किंवा शाळा बंद झाल्या असतील त्याच्यामध्ये मुलं जात नसतील त्या सगळ्या शाळा उघडू, आणि प्रत्येक महाराष्ट्राचं मूल हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे त्याला हक्काची शाळा मोफत महाराष्ट्र सरकार देईल, हे मी तुम्हाला सांगते. चौथा मुद्दा आरोग्य. नांदेडची घटना बघितली की नाही? या खोके सरकारला आमदार विकत घ्यायला पैसे आहेत, पण नांदेडच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना मदत करायला पैसे नाहीत. आणि काय रिपोर्ट केला की ती मुलं दगावणारच होती म्हणून दगावली. काय इतकी हलकी आहेत? अहो एका आईला विचारा, कुठल्या आईला सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख कोण देऊ शकतं मला सांगा? कोण देतं सगळ्यात जास्त आनंद आणि सगळ्यात जास्त दुःख कोण देतं? मुलं. बघा नवरा सासू सासरे आई वडील तेवढं सुख दुःख देऊ शकत नाही जेवढं आपलं पोर आपल्याला देतं, मुलगा असू दे किंवा मुलगी. अशा परिस्थितीत त्या 12 महिलांची मुलं गेली त्याचं दुःख त्या महिलेंना किती असेल? अहो 9 महिने आमच्या पोटात आम्ही ती पोरं ठेवतो, आमचं मन धरतं. किती मी कामात असले ना तरी 3 वाजले ना की कसं त्या आईला कळतं मला माहिती नाही. माझी मुलं लहान असताना 3 वाजले की काहीतरी कळायचं की 3 वाजले मम्मी चेक करायची. माझी मुलं 3 वाजता शाळेतून घरी यायची तेव्हा लक्ष देतात 3 वाजले एकदा घरी फोन करा, पोरं घरी आली मग परत राजकारण सुरू आपलं. तर मग एक आई असण्याचा आनंद आम्हाला माहिती, आणि त्या महिलेचं दुःख. मी नांदेडला जाऊन आले, मुख्यमंत्री गेले का हो नांदेडला? देवेंद्र फडणवीस जालन्याला पण नाही गेले, नांदेडला पण नाही गेले, पण पालकमंत्र्याचा तिढा सोडवायला दिल्लीला जरूर गेले. खरं आहे की नाही सांगा? शेतकरी, महिला, शिक्षण, आरोग्य हे 4 कामं आपल्याला करायचीच आहेत. आणि 5वं दुसरं काम जे आपल्याला करायचं आहे की या संपूर्ण राज्यामध्ये मेट्रो करतायत. मला मेट्रोचा विरोध नाही, पण मेट्रोला ह्यांच्याकडे 1000 करोड रुपये आहेत खर्च करायला. त्या 1000 करोड रुपयातल्या फक्त 500 कोटी रुपये आम्हाला द्या. ह्या राज्यातली प्रत्येक ST ही नवीन विकत घेऊ आणि तुमच्या सगळ्यांचं आयुष्य सुखाचं करू. हे पहिले 5 वर्षात पहिल्या वर्ष 5 वर्षाचं सरकार असतं, पहिल्या वर्षातच ही सगळी कामं मार्गी लावायची. आणि तुम्हाला आठवतं दादाच विरोधी पक्ष नेता होता तेव्हा दाखवली होती की नाही ती फटकी ST? आठवतं की नाही तुम्हाला? त्या सगळ्या ST आपल्याला काढून टाकायच्या आहेत, त्या सगळ्या ST नवीन ST ऑर्डर करू. अहो तुमच्या महिलांना आपल्या सगळ्यांना ते 50% दिलं ना माहीत आहे ना, 50% मोफत आहे आपल्याला, 50% डिस्काउंट. मी माझ्या लोकसभा मतदारसंघात सगळ्या महिलांना विचारलं काय मग ST ने रोज जोरात प्रवास चाललाय, 50% ऑफर
म्हणलं कुठले काय आहे, कुठे जातोय? म्हणलं असं का म्हणताय? ते म्हणली एस टी आली तर कुठेतरी जाऊ, ती एस टी येतच नाही, मी जाणार कुठे 50%? तर एस टी येते का? नाही येत. आणि एस टी कधी कधी येत नाही, त्याच्यात आपलं सोडावं, आपल्या पोरांचं शिक्षणाचं नुकसान होतं. त्याच्यामुळे एस टी शहरातल्या सगळ्या बसेस ह्या सगळ्याला एवढी खूप कामं आपल्याला करायचे, त्याच्यामुळे ते वाईट आहेत म्हणून आपल्याला मतदान करायचं नाही. आपली टीम त्यांच्यापेक्षा जास्त चांगली आहे म्हणून आपल्याला मतदान हवं आहे, हे आपल्याला सगळ्या लोकांपर्यंत घेऊन जायचं. तर 9:15 वाजलेत, मला पुढे जायचं आहे. काय तुम्हाला जेवण ठेवलं आहे का? स्वयंपाक करून आला आहे का करायला जायचं आहे? करायचं आहे का करायचं आहे? मग आमचे बंधू कधी आता उद्या जेवणार का काय? स्वयंपाक करून नाही यायचं? आमचे बिचारे भाऊ एवढे भुगेलेले असतील. पटपट करा आता पिठलं भाकरी पटपट आणि घाला सगळ्यांना जेवायला. आणि मला पण जाऊ द्या आता, त्या मगासपासून रोहिणीताई माझ्याकडे डोळे वाटरत आहेत की चला आता 9:15 वाजले, 9:15 वाजले, आपल्याला 3 तास 3.5 तासाचा प्रवास आहे. त्यामुळे आज इथे आल्यानंतर फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना आणि आपली पुढची दिशा ही प्रांजळपणे आपल्यासमोर मांडते. तुम्ही पूर्ण ताकदीने कामाला लागाल एवढीच विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.